ग्रू ग्रीन तर्फे सिंधुदुर्ग वासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी। ग्रू ग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती। शिक्षण इंजिनिअरिंग, MBA, BBA किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य। आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह। अधिक माहितीसाठी संपर्क 9594 21 93 93 आणि 94 20 22 70 11। सध्या सिंधुदुर्गात रस्त्यांवरील खड्ड्यांचा विषय कळीचा बनलाय। छोट्या मोठ्या रस्त्यांपासून ते अगदी कोट्यावधींच्या मुंबई गोवा महामार्गावरती खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय। या रस्त्यांवरून प्रवास करणं दिवसेंदिवस जीवघेणं ठरत चाललंय। कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हने थेट या विषयाला हात घालत रस्त्यांवरील खड्डे भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेत का असा जळजळीत प्रश्न उपस्थित केलाय। या प्रश्नावरती सामान्यांच्याही तेवढ्या तिखट शब्दात प्रतिक्रिया आल्यात। पाहूयात याचाच स्पेशल रिपोर्ट। असंच काहीसं चित्र सध्या सिंधुदुर्गातील रस्त्यांचं आहे। पाणीच पाणी चहूकडे या कवितेत थोडासा बदल करून खड्डेच खड्डे चहूकडे असंही म्हणायला काही हरकत नाही। या खड्ड्यांमुळे सिंधुदुर्गवासांच्या डोक्याचा ताप फुकटचा वाढलाय। जिथं कोट्यवधींच्या मुंबई गोवा हायवेची अवस्था बिकट आहे, तिथं गावात जाणाऱ्या रस्त्यांबद्दल तर न बोललेलंच बरं। मुंबईतून गावात येणारे चाकरमानी असतील किंवा रोज कामाला जाणारा नोकरदार वर्ग, यांची प्रवासासाठी पहिली निवड असते तीच या महामार्गाला। वेळ वाचवण्यासाठी निवडलेला हा पर्याय चुकीचा असल्याची जाणीव बिचारांना इथून प्रवास करताना होते। कितीही खड्डे चुकवण्याचा प्रयत्न कराच, मात्र एखाद्या तरी खड्ड्यात तुमची गाडी जातेच आणि त्यावेळी कमरेत बसलेली कळ थेट मेंदूपर्यंत पोहोचते आणि आपसुकच राजकारण्यांसाठी तोंडात मालवणी शिव्या येतात। अशक्य सुंदर रोड आणि त्या रोडवरून मी गाडी चालवतोय। तोंडात लय गाडी येतात, पण घालायचे कोणा, नेत्यांका की आपल्याच लोकांका? पण एक गोष्ट मंडळी लक्षात ठेवा, मतदानाच्या आदल्या दिवशी ह्योच रस्तो एकदम गुळगुळीत झालेलो असतो। हाच मुद्दा सिंधुदुर्ग लाईव्हनं उचलून धरला। कोट्यवधींच्या मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे हे ठेकेदार आणि राजकारण्यांच्या भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेत असा रोखठोक प्रश्न उपस्थित केला। याला सामान्य जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला। पोस्ट शेअर करताच कमेंट्स यायला सुरुवात झाली। यावर सामान्यांनीही तितक्याच परखडपणे आपली मतं मांडली आहेत। सत्ताधाऱ्यांपासून विरोधकांनाही चांगलंच धारेवर धरलंय। कमेंट मध्ये अक्षरशः राजकारणी आणि ठेकेदाराला शिव्यांची लाखोली वाहिली गेली आहे। अनेकांनी तर रस्ते खड्ड्यात घालणाऱ्यांनाच खड्ड्यात घाला अशा संतप्त प्रतिक्रिया दिल्यात। रस्त्यांच्या या दुरवस्थेला जेवढे कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहेत, तेवढेच राजकारणीही असल्याचं म्हटलंय, तर काहींनी खोचक शब्दात टीका केली आहे। इथल्या रस्त्यांना चंद्राचीच उपमा दिली आहे। काही दिवसांपूर्वी आमदार वैभव नाईक यांनी रस्त्यांची जबाबदारी माझी म्हणत काहीशी फुंकर घातली आहे। आता दसऱ्यानंतर ठेकेदारांच्या कामगार आल्यानंतर हे रस्ते आता प्रत्यक्ष सुरू होतील आणि या रस्त्यासाठी लागणारा निधी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे आणि या सर्व रस्त्यांची जबाबदारी ही या विभागाचा आमदार म्हणून, या विभागाचा लोक म्हणून माझी आहे आणि हे रस्ते या ठिकाणी पूर्ण होतील। खरं तर सामान्य नागरिकांना याचा त्रास होतो याची पूर्ण जाणीव आहे आणि पण काही अडचणी कोरोनाच्या कालावधीत या सुद्धा लोक समजावून घेतील। काही लोकांना राजकारण करायचं असेल त्यांनी निश्चितपणे राजकारण करावं, परंतु या रस्त्याची जबाबदारी माझी आहे आणि येणाऱ्या दीड महिन्यामध्ये ही रस्त्याची कामाची प्रत्यक्ष सुरुवात या ठिकाणी होईल। आता आमदार म्हटल्याप्रमाणे वागतात का हे पाहावं लागेल। असो, पण नेते हो, आता जनता शून्य झाली आहे। त्यामुळे मोठमोठ्या घोषणा करताना, विकासाच्या बाता करताना जरा जपूनच, कारण त्याचा जाब तुम्हाला विचारला जाणार आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल। हेच यावरून दिसून येत आहे। मात्र जनतेच्या रस्त्यांच्या या मागणीची गांभीर्यानं दखल घेऊन प्रश्न मार्गी लावा एवढीच अपेक्षा। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो,
बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.